बोरीवलीतील मागाठाणे इथे देवीपाडा मैदानावर शिवसेना आमदार प्रकाश सुर्वे आणि तारामती चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीनं भव्य अशा दहीहंडीचं आयोजन करण्यात आलंय. दहीहंडी आयोजनाचे 10वं वर्ष आहे. पश्चिम उपनगरातील मोठ्या दहीहंडीपैकी ही दहीहंडी ओळखली जाते. दरवर्षीपेक्षा यावर्षी बक्षिसांची रक्कम निम्म्यावर आणली आहे. उर्वरित रक्कम दुष्काळग्रस्तांच्या मदतीसाठी दिली जाणार असल्याची माहिती आमदार सुर्वे यांनी दिली. मराठी आणि हिंदी चित्रपटातील अनेक नामवंत कलाकार या दहीहंडीला उपस्थित राहून आपली कला सादर करतात. मुंबईतील अनेक गोविंदा पथकं इथे सलामी देण्यासाठी येत आहेत. त्यांनी लावलेल्या थरानुसार त्यांना मानधन दिलं जाते. 5,000 पासून 1,00,000 रुपयांपर्यंत बक्षिसांची रक्कम दिली जाते. दरवर्षीपेक्षा काय वेगळंपण यावर्षी आहे या दहीहंडीचं सांगा. दुष्काळग्रस्ताचा सावट असताना सुद्धा लोक एवढ्या उत्साहाने करत आहेत, हेच वेगळंपण आहे. आणि ह्याच्यातून जे पैसे आम्ही थरांना लावायचो, यांना पैसे 51 लाखाचे आम्ही हंडी जे करायचो, त्यावर्षी आम्ही तसं न करता ते पैसे आम्ही दुष्काळग्रस्तांना उद्धव साहेब ठाकरे साहेबांच्या हातामध्ये देणार. तिथे मराठवाड्यात जिकडे जिकडे दुष्काळ आहे तिकडे ते पैसे शेतकऱ्यांना देण्यासाठी आम्ही सुपूर्त करणार आहोत. परंतु हायकोर्टाचे काही नियम्स होते, त्या नियमा अंतर्गत त्या चौकटीमध्ये राहून दहीहंडी साजरे करण्याचं एक बंधन असणार आहे, ते कशा पद्धतीनं पेललं जाणार? पण इथे बघत असाल, इथे आम्ही बोर्ड लिहिलेलं आहे, न्यायालयाचा कुठलाही अवमान होता कामा नये, न्यायालयाने आधीन धरून त्या प्रकारे हा साहसी खेळाचा दर्जा आहे. त्यामुळे त्या तशा प्रकारे तुम्ही त्याच्यामध्ये ते निर्बंध स्वतःला घालून ते करा. जे जे काही गोविंदा पथकं त्याचं उल्लंघन करतील त्याचे जबाबदार ते असतील. देवीपाडामधल्या दहीहंडीचं आत्ताचं वातावरण काय आहे जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर तिथे आहेत. देवेंद्र, काय नेमकं आत्ताचं वातावरण आहे आणि आत्तापर्यंत किती मंडळ इथे येऊन सलामी देऊन गेलेत? पश्चिम उपनगरातील जे एक मोठं दहीहंडी मंडळ म्हणून ओळखलं जातं ते हे सगळे आयोजक आहेत. आणि तिथे जर आपण बघितलं तर आपल्याला पाहायला मिळेल की मोठा उत्साह जो आहे तो या सगळ्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. सकाळपासूनच मुंबई उपनगर असेल किंवा शहर असेल, या ठिकाणची जी दहीहंडी मंडळ आहे तर ती इथे येऊन सलामी देऊन गेलेली आहे. तर अनेक मराठी कलाकार असतील किंवा या विभागातील जी मान्यवर व्यक्ती आहेत ते देखील या ठिकाणी येऊन जे आहेत या सगळ्या मंडळांना भेट देऊन गेलेल्या आहेत. एकंदरीतच महाराष्ट्रात पडलेला दुष्काळ पाहता यामध्ये जी रक्कम जी आहे ती काहीशी कमी करण्यात आलेली आहे बक्षिसांमध्ये. आणि ती रक्कम जी आहे ती जे दुष्काळग्रस्त आहेत त्यांच्यासाठी देण्यात येणार आहे. आणि एकंदरीतच आपण बघितलं तर अनेक मंडळं जी आहेत ती आता वाट पाहतात त्यांना कधी या ठिकाणी जी आहे ती या हंडीला सलामी लावण्यासाठी त्यांना कधी संधी मिळणार आहे त्याची वाट पाहताना हे सगळे मंडळ आपल्याला पाहायला मिळतात. सुवर्ण देवेंद्र, उच्च न्यायालयानं काही नियम घालून दिले, त्या नियमांमध्येच या दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं आहे. नक्कीच, ज्या पद्धतीने दहीहंडीच्या संदर्भात गेल्या काही दिवसापासून चर्चा होत होती, मग नियम असतील किंवा आयोजनासंदर्भात असतील, या सगळ्यांचं पालन जे होताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. मग प्रत्येक जी मंडळं येतात त्यांच्याकडे तशा पद्धतीने लक्ष दिलं जातं कुठल्याही प्रकारची अप्रिय घटना होऊ नये, त्यामुळे सगळी खबरदारी जी आहे ती आयोजकांमार्फत घेतली जाते. धन्यवाद देवेंद्र या संपूर्ण माहितीबद्दल. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.